दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरचं काय गृह वस्तू भांडार दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृह वस्तू भांडार मध्ये। मराठा आरक्षण आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी राज्य सरकारला 40 दिवसांची मुदत दिली आहे। सरकारनं तोपर्यंत कुठलीही हालचाल केली नाही तर सरकारला पुन्हा जागं करण्यासाठी येत्या 14 ऑक्टोबरला अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाचा महामेळावा आयोजित केला असून यासाठी सर्व मराठा बांधवांनी हजर राहावं असं आवाहन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलंय। मनोज जरांगे पाटील राज्याच्या अनेक भागामध्ये भेटी देऊन मराठा बांधवांशी संवाद साधतात। तर जरांगे पाटील राहुरीमध्ये आल्यानंतर सकल मराठा बांधवांच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात आणि डीजेच्या निनादामध्ये जेसीबीच्या सहाय्यानं पुष्पवृष्टी करत त्यांचं स्वागत केलं गेलं। विठ्ठला लॉन्समध्ये हजारो मराठा बांधवांना मनोज जरांगे पाटील यांनी मार्गदर्शन केलंय। 14 तारखेला सरकारचा 30 दिवसाचा वेळ संपतो। सरकारनं आपल्याकडून 30 दिवसाचा वेळ घेतलेला आहे, आपण दिलेला नाही। आपण दिला असता तर जे होईल ते असा त्याचा अर्थ राहिला असता, करायचं का नाही त्यांनी ठरवायचं, पण वेळ त्यांनी दिला। आपण नाही ऐकल्यामुळं 70 वर्षाचे झालं नाही ते मुंबईत झालं, आपण न ऐकल्यामुळं त्यांनी सत्ताधाऱ्यासह सगळ्या राज्यातल्या पक्षांना एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत ठराव पारित केला आणि मराठा समाजाला तुमच्या मागणीप्रमाणे आरक्षण द्यायला तयार आहो, 1 महिन्याचा वेळ द्या, आणि आपण त्यांना वेळ दिला। आली माहितच नव्हतं आम्ही त्यांना वेळ देणार, त्यांचे डाव असण्याची शक्यता होती। आम्ही 4 दिवस लावून धरले होते, 4 दिवस पुढे देत नाही आणि त्यांनी महिना लावून धरला होता। त्यांना वाटलं हे एकपटी हे काही वेळ देत नाही, मग आता आपण काय करू? अंदाज आहे तसा मराठ्याच्या डोक्यावर खापर फोडू, काय 4 दिवसात कायदा पारित केला तो चॅलेंज झाला, आता आम्ही जबाबदार नाही, तुम्हाला वेळ द्या म्हणून तुम्ही दिला, अशी डाव असण्याची शक्यता होती आणि आमच्या ते लक्षात आली। त्यांना वाटतं त्यांना डाव येतात का काय काही आम्हाला येत नाही, आम्ही बी शेतकऱ्याचे पोट्टे आहेत मराठ्याच्या खानदाने, आम्हाला डाव येते। त्यांना जवळ सरांनी कळूनच दिलं नाही, कारण आमची बैठक घेतली आणि मराठा समाजाने सांगितलं सरकार वेळ मागते द्यायचं, मराठे म्हणले 40 वर्ष गेले जाऊ द्या, त्या त्यांना 1 महिना आणि त्यांना आमच्या ठरलेलं बैठक नाही, ते येऊन बसले म्हणले आम्ही टिकणार आरक्षण देतो तुम्हाला मागणीप्रमाणे करतो, तुम्ही आम्हाला 1 महिन्याचा वेळ द्या, म्हणलं 1 महिन्याचा नाही 40 दिवसाचा घ्या, पण आरक्षण घ्या। ते फुल परेशान झालं, त्याला वाटलं 4 दिवस देतो करायला, 40 दिवस म्हणले जे समिती ते पळायला लागले सगळे। सध्या मराठा आरक्षणाची फाईल 15 दिवस झाले सरकारच्या टेबलवर, त्यांना दुसरं काही कामात नाही, तेवढंच काम चालू। ही मराठ्यांची आहे एकीचा विजय। सरकार त्यांचा 30 दिवसाचा वेळ 14 तारखेला संपवतो आणि वरचे 10 दिवस आपण बोनस दिले ते 24 ऑक्टोबरला संपते। 14 तारखेला आपण अंतरवाली मराठा समाजाचा कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमाला आपल्या राहुरीसह परिसरातील सगळ्या मराठा समाजाने घराघरातल्या एकानाही त्या दिवशी घरी थांबायचं नाही, सगळ्याचे सगळ्यांनी अंतरवाली द्यायचे। जर माझ्या मराठा समाजाचं तुमच्या येण्यामुळे कल्याण होणार असलं तर 1 दिवस तुम्ही सगळे काम बुडा, पण मराठा समाजाचं कल्याण करू लागा आणि अंतरवाली द्या, येताना शांतते द्या, शांततेत जा, कारण तिथं प्रचंड संख्येने माता मावल्या नाही, प्रचंड संख्या। त्या जशा सुखरूप कार्यक्रमाला आल्या तशा सुखरूप त्यांच्या घरापर्यंत गेल्या पाहिजेत, ही जबाबदारी आजच तुमच्या खांद्यावर। कुणीही त्या कार्यक्रमाला गालबोट नाही लावले पाहिजे, एखाद्याने गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर अख्ख्या मराठा समाजाला डाग लागतो आणि इथून पुढे मराठा समाजाला भावावर डाग लागू द्यायचा नाही, काही झालं तरी हरकत नाही। आंदोलन आपण करतो, कुणीतरी येतं आणि काहीतरी करून जातात ते आपल्यावर येतात।
आपलं आंदोलन बदनाम करण्यासाठी, त्यापासून सावध राहा। तिथं तुम्ही स्वतः स्वयंसेवक म्हणून काम करा। कोणालाही त्या कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही आजूबाजून लक्ष ठेवा। एवढ्या वेळेस भाऊ मायबाप मराठा समाजानं तुम्हाला हात जोडून सांगतो की वर्षानुवर्षाचा पिढ्यांना पार असणार अन्यायाचं पान जर पलटायचं असेल तर एवढ्या वेळेस एक मुठा हा पहिला आणि शेवटचा आरक्षणासाठी लढा करायचा। पहिला आणि शेवट मराठा समाजाच्या पदरात एवढ्या वेळेस पुण्याचा दान टाकू लागला। एवढ्या वेळेस हे मराठा आरक्षणाचं दान मराठा समाजाच्या पदरात टाकू लागा हीच विनंती करायला आणि तुमचा आशीर्वाद घ्यायला मी इथं आपल्या नवरे निघत आलो। आता जाताना पुन्हा एकदा सांगतो की 14 तारखेला सगळेजण शांततेत या, मात्र गावात आणि परिसरात मराठ्यांचा माणूस ठेवू नका। आपल्या युतीच विराट रूप बघू, राहिलेल्या 4 दिवसात तिथून पुरत सरकारने मराठा आरक्षणाच्या जी आर वर सगळ्यांची सगळ्या सहाय्या केल्या पाहिजेत एवढ्या ताकदीने या म्हणतो। जय जिजाऊ, जय शिवाय। मराठा आरक्षण मिळवण्यासाठी सर्वांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचे। कुणीही जाळपोळ सारखं कृत्य करू नका। एकही मराठा समाजाच्या तरुणानं आरक्षणासाठी आत्महत्या करायची नाही अशी ही विनंती जरांगे पाटलांनी केली आहे। उपोषण सोडतेवेळी सरकारनं 40 दिवसांचा कालावधी दिला होता। आता तो अवधी संपत असून 14 ऑक्टोबरला अंतरवालीत मराठ्यांची महासभा होत असून यासाठी सर्वांनी अंतरवाली सराठीमध्ये यावं असंही आवाहन जरांगे पाटलांनी केलंय। सुहास जाधवसह शरद पाचरणे, सी न्यूज मराठी, राहुरी। टक्कल पडलंय मग चिंता करू नका। आता संगमनेर शहरातील गणेशनगर येथे हबीब हेअर अँड ब्युटीमध्ये तुमच्या डोक्यावरील केस पहिल्यासारखे दिसण्यासाठी पुरुषांनी आजच भेट द्या, तर महिलांच्या केसांची लांबी वाढवण्यासाठी ट्रीटमेंट उपलब्ध। त्याचबरोबर नवोदित तरुण तरुणींसाठी मेन्स अँड लेडीज हेअर पार्लरचे सर्व ट्रेनिंग देण्यासाठी आमची अकॅडमी सज्ज आहे। एक वेळ अवश्य भेट द्या। हबीब हेअर अँड ब्युटी, गणेशनगर, संगमनेर। संपर्क 77980 54 841।